हाय, मी डायटिशियन अनघा. मी आजचा विषय निवडला आहे हायपोथायरॉइडिझम आणि ओबेसिटी. हायपोथायरॉइड असणाऱ्या लोकांना वजन कमी करण्याला खूप त्रास होतो. हायपोथायरॉइडिझममध्ये महत्त्वाचे 3 मुद्दे आहेत. हे 3 मुद्दे जर तुम्ही मॅनेज केले, तर तुम्ही सहज वेट लॉस करू शकता. तर आपले 3 चॅलेंजेस काय आहेत? हायपोथायरॉइडिझम त्या व्यक्तीला खूप सेन्सिटिव्ह बनवतो. हायपोथायरॉइडिझम त्या व्यक्तीला खूप इनॅक्टिव्ह आणि खूप थकवा देतो. खूप स्लिपी फील करवतो. खूप झोप येते त्यांना. आणि लास्ट व्हेरी इम्पॉर्टंट, हायपोथायरॉइडिझममध्ये खूप भूक लागते. आता ह्या तिन्ही चॅलेंजेसवर सोल्युशन कसं शोधायचं या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तुम्हाला सगळ्यांनी सांगितलं असेल हायपोथायरॉइडिझम आहे तर तू काय ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे, कुठली डाएट घ्यायला पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला आणि हे 3 चॅलेंजेस एका बाजूला आहेत. तर आपलं पहिलं चॅलेंज आहे, हायपोथायरॉइड तुम्हाला खूप सेन्सिटिव्ह बनवतो. हायपोथायरॉइड असणारा माणूस खूप हळवा असतो. म्हणजे तुम्ही त्याला एक शब्द जरी बोललात, तर त्या नॉर्मल माणसाला जर 20% त्रास होणार असेल, तर यांना 60% त्रास होतो. जसे छोटे-छोटे प्रश्न असतात. माझा मुलगा ऐकत नाही, माझा नवरा माझा ऐकत नाही, माझा एवढं काम करतो, माझा पगार वाढत नाही. पण तुम्ही नोटीस केलंय का, हे जागतिक प्रश्न आहेत. पूर्ण जगात 95% पॉप्युलेशनला हे प्रश्न आहेत. सो हा प्रश्न काही तुमच्या एकट्याचा नाही आहे. हे सगळ्यात पहिले समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळी केव्हा पण तुम्हाला एखाद्या गोष्टीचा त्रास होतो किंवा एखाद्या व्यक्तीचा फोन आला, एखादी व्यक्ती समोर आली, तर तुम्हाला त्रास होतो. प्रत्येकाला कुठे ना कुठे त्रास होत असतो. तुम्ही तो 3 इडियट मूव्ही बघितलेला असेल. तो आमिर खान सांगतो, ऑल इज वेल, ऑल इज वेल. तसंच मी तुम्हाला सांगेन, की जर तुम्ही थायरॉइड पर्सन आहात, तर तुम्हाला एक लक्षात आलं पाहिजे, की इट्स नॉट मी, इट्स माय थायरॉइड. तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं जर चटकन वाईट वाटत असेल किंवा तुम्ही पटकन चिडचिड करत असाल, तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचं, की इट्स नॉट मी, इट्स थायरॉइड. आणि एक सिंपल सांगते, की आता तुम्हाला एखाद्या रूममध्ये गेल्यावर किंवा तुमच्या किचनमध्ये तो भांड्यांचा ढीग पडलेला असेल, तर तुम्हाला त्रास होत असेल किंवा ऑफिसमध्ये एखादा कलीग आहे, तो समोर आला तरी त्रास होत असेल, तर तुम्ही एखादं स्माइलीचं पोस्टर तिथे लावा किंवा तिथे असं काहीतरी साईन ठेवा, की तुम्हाला किचनमध्ये गेल्यावर त्रास होतो ना, आता किचन कट्ट्यावर एखादं स्माईल लावा किंवा एक छोटासा एच लिहून तिथे चिटकवा. आणि नेहमी लक्षात ठेवा, की सगळ्यांना आवरायचं आहे, सगळ्यांना ही कामं करायचीच आहे. तुम्हाला ऑफिसमधून कोणाचा फोन येत असेल, तो फोन घेण्याची इच्छा नसेल तरी तुम्हाला घ्यावासा वाटत असेल, तर त्या व्यक्तीच्या फोनला पण तुम्ही काहीतरी एक साईन ठेवा, की येस इट्स नॉट मी, इट्स थायरॉइड. सगळ्यांकडे त्रास आहे, पण मी हा त्रास जास्त करून घेतोय. अँड इट्स वाय बिकॉज ऑफ थायरॉइड. तर माझा थायरॉइड मला सेन्सिटिव्ह बनवतोय. हे नेहमी लक्षात ठेवायचं. ओके. हे झालं पहिलं चॅलेंज. ज्यावेळेला तुमचा स्ट्रेस कमी होईल, त्यावेळेला तुमची माइंड सेन्सिटिव्हिटी कमी होईल. त्यावेळेला तुमचं वजन कमी व्हायला सुरुवात होईल. या सगळ्या गोष्टी एकमेकाशी रिलेटेड असतात. ओके. सेकंड चॅलेंज, हायपोथायरॉइड तुम्हाला इनॅक्टिव्ह बनवतो. तुम्हाला खूप फटीग, थकवा आणि खूप झोप येते. याच्यासाठी मेजर कारण आहे, डे टाईममध्ये संध्याकाळी 4 नंतर आपल्या सगळ्यांचा मेटाबॉलिक रेट डाऊन होतो. पण जर त्या पर्सनला हायपोथायरॉइड किंवा पीसीओएस असे काही प्रॉब्लेम्स असतील, तर त्यांचा मेटाबॉलिक रेट कंप्लीट डाऊन होऊन जातो. खूप जास्त डाऊन होतो. त्यामुळे संध्याकाळनंतर त्यांनी काहीही खाल्लं तरी त्याचं पूर्ण कन्व्हर्जन फॅटमध्ये होतं अँड द फॅट गेट स्टोर. तर हायपोथायरॉइड असणाऱ्या लोकांनी किंवा पीसीओएस असणाऱ्या लोकांनीही संध्याकाळी 4 ते 5 या वेळेत पर्पजली ॲक्टिव्ह राहायचं. हायपोथायरॉइडमध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला पर्पजली करायला लागणार आहे. पर्पजली तुम्हाला खुश राहायचं आहे, की नाही एवढा दुःख करणारी गोष्ट नाही आहे किंवा एवढं वाईट वाटून घेण्यासारखं नाही आहे. तसंच 4 ते 5 मध्ये थोडंसं ॲक्टिव्हिटी करा. मी असं म्हणत नाही, की तुम्ही खूप धावायला जा, 1 तास पळायला जा. आता तर लॉकडाऊन आहेत. खूप सारे रिस्ट्रिक्शन्स आहेत, की तुम्हाला बाहेर जाता येत नाही आहे, पार्कमध्ये जाता येत नाही आहे. पण तुम्ही एक गोष्ट करू शकता. तुमच्या घराच्या बाल्कनीत, घराच्या टेरेसवर किंवा तुमच्या घराच्या ज्या खिडकीतून थोडीफार ग्रीनरी दिसते आहे आणि थोडी स्वच्छ हवा येते, त्या खिडकीत उभं राहून थोडीशी ॲक्टिव्हिटी करा. जागच्या जागी स्पॉट मार्चिंग केलं तरी चालेल. म्हणजे जागच्या जागी उभं राहून चालायचं. एवढं केलं ना, तरी पण तुमचा मेटाबॉलिक रेट वाढेल. थर्ड आहे, की थायरॉइडमध्ये खूप भूक लागते. ओके. तर त्यावेळी पण स्वतःला समजवायचं. जसं आता तुम्ही जर हॉटेलला गेलात, तर तुम्ही एक इडली सांबार आणि एक चहा मागवला. सो तुम्ही 2 इडली सांबार हे तुम्ही घेतलं.
चहा प्यायले दॅट इज फाईन. किंवा एखादा डोसा मागवला तर डोसा, सांबार, चटणी, चहा दॅट इज फाईन. ओके. पण हीच गोष्ट तुम्ही ज्यावेळेला घरी असता त्यावेळेला होत नाही. आपण भरपूर इडली खातो, भरपूर सांबार घेतो, है ना. आपण एका डोस्यावर आपलं पोट भरत नाही. पण तुम्ही नोटीस केलं असेल की ज्यावेळेला आपण हॉटेलमध्ये खातो त्यावेळेला आपलं एका डोस्यात पोट भरतं. मी असं म्हणत नाही घरी एकच डोसा खा, 2 खा, पण डोंट गो फॉर 4, 5, 6 डोसाज. तर थायरॉइडवाल्यांनी ना नेहमी लक्षात ठेवायचं, सगळं मोजून मापून करायचं आणि खूप माइंडफुल राहायचं, सतत जागरूक राहायचं. आपण जे करतोय ना ते व्यवस्थित विचारपूर्वक करायचं की खरंच मला आहे का 4 चपात्या खायची गरज, 2 चपातीत होऊ शकतं माझं, गुड, मी 2च चपाती खाणार. मला आत्ता चहा घ्यायची गरज आहे का, नाही आहे, नाही घ्यायचा चहा. सो यू हॅव टू कंटिन्युअसली ऑब्झर्व युअर रिॲक्शन्स, की आपल्याला काय करायचं आहे, हे आपल्यासाठी योग्य आहे का, नाही हे आपल्यासाठी बरोबर आहे का. सतत आपल्या प्रत्येक ॲक्शन्सवर डोळे आणि डोकं वापरूनच रिॲक्शन द्यायची, हे लक्षात ठेवायचं. आपल्याला कशाचा राग येतोय याच्यापेक्षा आपल्याला हा राग का येतोय हे लक्षात ठेवायचं. आपल्याकडून ॲक्टिव्हिटी होत नाही याच्यापेक्षा आपण ॲक्टिव्हिटी करायला हवी याच्यावर फोकस करायचा. मला सारखी सारखी भूक लागते आणि मला हे खायचं आहे याच्यापेक्षाही मी हे खायला हवं का, मला हे खाण्याची गरज आहे का, ह्या गोष्टीवर जास्त लक्ष ठेवायचं आहे. सेल्फ कंट्रोल इज व्हेरी इम्पॉर्टंट. हायपोथायरॉइडमध्ये हार्मोन्स तुम्हाला कंट्रोल करता, हे असं नाही झालं पाहिजे. यू हॅव टू कंट्रोल युअर बॉडी ऑन युअर ओन. माझ्या फॅमिलीमध्ये 80% लोकांना हायपोथायरॉइड आहे. मी अजून लांब ठेवला आहे माझ्यापासून, माझ्यापर्यंतही पोचेल तो कधीतरी, बट आय एम ट्राईंग माय लेवल बेस्ट की तो माझ्यापासून लांब राहावा. ओके. आजची हायपोथायरॉइडबद्दलची इन्फॉर्मेशन कशी वाटली ते मला नक्की कळवा. माझा व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू व्हेरी मच.